you go. All I do is fall. Feels like I do. Take me. हॅलो एव्हरीवन, कुक विथ दिलाशामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक, जे की गणपतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे. आणि उकडीचे मोदक म्हटल्यानंतर ते सगळ्यांनाच फार आवडतात. त्यामुळे आज आपण उकडीचे मोदक बनवत आहोत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि काही टिप्स मी तुम्हाला पुढे देणारच आहे. सो त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता आपण इथे घेतलेलं आहे किसलेलं खोबरं आणि गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे आणि मग ते आपण एकत्र करून मेल्ट करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये ते मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे ड्रायफ्रूट्स. तर मी आधी छोट्या पॅनमध्ये ड्रायफ्रूट्स आणि खसखस हे एकत्र थोडं तुपामध्ये परतून घेतलेले आहेत आणि मग ते या सारणामध्ये आपण मिक्स करून घेतले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की सारणसुद्धा किती सुंदर दिसतंय, छान कलर आलेला आहे सारणाला. तर सारण सतत आपल्याला हलवायचं आहे, कारण तो खाली लागला नाही पाहिजे. कसं ते खाली लागू शकतं, करपू शकतो, म्हणून तो असा परफेक्ट सारण आपण तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इकडे पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला एक बॉईल आल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पीठ. तर आता पीठ कोणतं घ्यायचं हा प्रत्येकाचाच प्रश्न असतो. तर बासमती तांदळाचं पीठ असेल तर अतिउत्तम, कारण त्याच्याने ना खूपच सुंदर मोदक बनतात. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी 2 कप पीठ घेतलं आहे आणि 2 कप समान प्रमाणाने पाणी घेतलेलं आहे. तर ते आधी पाण्याला छान बॉईल आल्यानंतर यामध्ये आपण पीठ ॲड केलेलं आहे आणि मग छान ते मिक्स करूयात. एकत्र सर्व ते एकत्र एकजीव झालेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून त्याच्यावरती 5 मिनिटासाठी एक झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊयात. तर पिठाला सुद्धा छान आपण वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता मी हा पीठ एका परातीमधून काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर स्मॅशरनी असं तुम्ही मळून घेऊ शकता, कारण जेव्हा तो पीठ गरम असतो तेव्हाच जर थोडा मळला गेला तर कसं छान मऊ पीठ तयार होतो. तर त्याच्यामुळे मी आता एका वाटीच्या साहाय्याने हे असं करत आहे, कारण ते खूप जास्त गरम आहे, मी हाताने नाही करू शकत. आणि मग थोडं साधारण थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने पटापट तो छान मऊ पीठ मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहिलंतच की आधी आपण एका वाटीच्या साहाय्याने पीठ हे केलं आणि मग थोडं थंड झाल्यानंतर मी छान ते मऊ असं मळून घेतलेलं आहे आणि मस्त कापसासारखं पीठ झालेलं आहे. आता एक गोळा घ्यायचा, म्हणजे तुम्हाला जसं बारीक मोठा मोदक हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही तो गोळा घेऊ शकता एक. आणि मग आपल्याला आता एक पारी तयार करायची आहे. आणि पारी जेवढी मोठी कराल, जेवढी मोठी असेल तेवढी छान त्याला आपण मोदकाला कळ्या करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही पाहूच शकाल की मी कसं करत आहे ते. आणि पीठ छान मळल्या गेल्यामुळे तो मस्त असं छान पारी पण तयार होत आहे आणि काहीच प्रॉब्लेम होत नाही आहे पारी करताना. तुम्ही पाहू शकता की आपल्या अशा 2 हातांच्या साहाय्याने दोन्ही हातांच्या बोटांनी आपल्याला ती अशी छान मोठी पारी तयार करायची आहे. आणि मोठी पारी तयार केल्यानंतर कसं ना, आता तुम्ही पाहू शकता की कळ्या आपण करत आहोत मोदकाला. तर त्या कळ्या पण म्हणजे एक जो बोट आहे तो आतमध्ये आणि 2 बोटं बाहेर, अशा 3 बोटांच्या साहाय्याने ह्या कळ्या आपल्याला तयार करायच्या आहेत. आणि अशा छान प्रकारे, म्हणजे जर तुम्ही याच्यामध्ये मोदक बनवण्यात जर तुम्ही फ्रेशर आहात तर तुम्ही खूप मोठा मोदक बनवायला आधीच घेऊ नका, अगदी छोटाच घ्या सुरुवातीला. आणि मग छान असं सारण भरून त्याच्यामध्ये ते सारण थोडं आधी प्रेस करायचं आणि मग आपल्याला ही जी पारी आहे ती क्लोज करायची आहे. तर मग क्लोज करताना सुद्धा ते हळूवारपणे करायचं आहे, खूप जास्त प्रेशर वगैरे नाही द्यायचं आहे. आणि तुम्ही पाहूच शकता की आपला इथे मोदक तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. सो असं आपण हाताने मोदक बनवू शकतो.
पण माझं काय आहे ना प्रॉब्लेम, की हाताने मी नेहमी बनवत नाही, म्हणून मला जरा जास्त वेळ लागतो आणि म्हणून मग मी हाताने फार मोदक बनवत नाही, मी साच्याने बनवते. आणि साच्याने का बनवते, कारण ते सगळे एक साईजचे मोदक होतात. आता हा तुम्ही पाहू शकता, म्हणजे खूप सुंदर मोदक बनला. पण मी आहे ना मोस्टली साच्याने मोदक बनवते. मला साच्याची सवय जास्त आहे, कारण साच्याने खूप फास्ट होतात मोदक, जास्त टाईम लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे की एकसारखे मोदक दिसतात आणि जेव्हा ते आपण नैवेद्याला असं ठेवतो ते एकसारखे मोदक खूप सुंदर दिसतात आणि मला ते जास्त आवडतात. म्हणून मग मी साच्यानेच, माझं प्रेफरन्स साचाच असतो, मी साच्यानेच बनवते आणि ते छान वाटतात. पण आता मला तुम्हाला दाखवायचं होतं की हाताने तुम्ही कसं बनवणार मोदक, तर त्यासाठी मी हाताने सुद्धा बनवते कधी कधी. पण ते कसं आहे, थोडं वेळ घेऊ आहे, कारण मोदक ही गोष्ट आपण सारखी सारखी बनवत नाही आणि ऑब्वियसली थोडा वेळ लागतोच ह्या सगळ्या गोष्टी करायला. सो साच्याने म्हणजे, आणि जो नवीन असेल ना त्याला साच्याने मोदक अगदी छान बनवता येतील. सो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. म्हणजे प्लास्टिकचा असेल तरी चालेल साचा, किंवा ॲल्युमिनियमचे साचे पण खूप छान आहेत. माझ्याकडे भरपूर साचे आहेत, मी वेगवेगळ्या साच्याने मोदक करत असते. सो अशा प्रकारे साच्याने तुम्ही मोदक करू शकता. तुम्हाला एक फक्त गोल करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि जेवढं पातळ ते म्हणजे प्रेस करून सर्व साईडहून समान प्रेस करायचं आहे तुम्हाला, कुठेही जाड राहता कामा नये. आणि मग त्याच्यामध्ये सारण भरून त्याला क्लोज करायचं आहे आणि मग मस्तपैकी एकदम हळुवारपणाने ओपन करून तुम्ही पाहू शकता त्याचं रिझल्ट. तर मग इथे आता छान असा मोदक गणपती बाप्पासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहूच शकता की इथे छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि आता आपल्याला या मोदकांना छान एक वाफ काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी आता इथे मोदक तयार होणार आहेत. तर त्यासाठी मी एक घेतलेला आहे इडलीचा साचा, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि ते गरम करून मग आपण जो साच्यातलं जे भांडं आहे ते घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती माझ्याकडे केळीचं पान आहे, तर ते केळीच्या पानाला थोडंसं अगदी साधारण तूप लावलं आणि मग याच्यावरती आता आपण मोदक ठेवणार आहोत. आणि मग आधी जे पान आहे ते जर आपण धुवून घेतल्यानंतर ते पुसून घ्या, स्वच्छ कोरडं करा आणि मग थोडंसं तूप लावून त्याच्यावरती मोदक ठेवून मस्तपैकी एक 15 ते 20 मिनटासाठी छान वाफ काढून घेणार आहोत. आणि देन येस, आपले मोदक इथे तयार होणार आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे एक कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर आवडल्यास जरूर लाईक करा. तर अशाच मी छान छान रेसिपीज आपल्या या चॅनलवरती घेऊन येणार आहे आणि त्यासाठी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि उत्कृष्ट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.